गणेश चतुर्थीचा सण अवघ्या 8 दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि सगळ्या गणपती शाळांमध्ये गणपती पूर्ण करण्याची लगबग दिसून येते। गणेशाची साजिरी गोजिरी अशी मूर्ती बघितली की या मूर्तीला आपल्या घरी कधी एकदा घेऊन जातोय आणि आसनावरती आसनाधिष्ठ करतोय अशी आपल्या मनामध्ये देखील लगबग सुरू आहे। प्रत्येक घराघरामध्ये डेकोरेशन काय करायचं, यावेळेस आरास कशी करायची याच्या देखील चर्चा आणि त्याचं काम जोरात सुरू आहे। आज आपण बांद्यातल्या एक पारंपरिक गणपती शाळेमध्ये आलेलो आहोत। या गणपती शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की गेली 400 वर्षे ही गणपती शाळा इथे अविरतपणे सुरू आहे आणि या गणपती शाळेमध्ये फक्त मातीचे गणपती बनवले जातात। ही गणपती शाळा आहे बाबूराव सोंदेकरांची। या गणपती शाळेमध्ये देखील तशीच लगबग सुरू आहे। आपण बघतोय इथे गणपतींचं रंगकाम सुरू आहे। एकूणच ही गणपती शाळा 400 वर्ष अविरतपणे कशी सुरू राहिलेली आहे, मातीचं गणपती बनवण्याचं कसब बाबूराव सोंदेकरांनी कसं टिकवून ठेवलेलं आहे, आज त्यांच्या पुढची चॅलेंजेस काय आहेत, त्यांच्याबरोबर काम करणारे त्यांचे सहकारी त्यांना कशा पद्धतीने या गणपती शाळेसाठी मदत करत असतात, या सगळ्याचीच माहिती आज आपण घेणार आहोत। बघूया बाबूराव काकांचं काय म्हणणं आहे। आता आपण आलो आहोत बाबूराव सोंदेकरांच्या ह्या गणपती शाळेत। माझ्या बाजूला अत्यंत सुबक अशी गणेशाची मूर्ती आहे। या मूर्तीचं थोडंसं काम शिल्लक आहे आणि बाबूराव काका हे काम ह्या गणेश मूर्तीचं करतायत। काका तुमचं स्वागत आहे कोकण 7 लाईव्ह मध्ये। गेली 400 वर्ष तुमची ही गणपती शाळा इथे अविरतपणे सुरू आहे। तुमची 4थी पिढी हे गणपतीचं काम करते, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही फक्त मातीचे गणपती बनवता। काय कारण आहे त्याचं? काय कारण म्हणजे आम्ही शास्त्रोक्त पद्धतीने वागतो, शास्त्रोक्त पद्धतीने, असं काहीतरी दुसरं भलतंच काही ते करत नाही। कारण प्लास्टिकच्या मूर्तीमध्ये विटंबना होते। आले त्यांच्या हिंदू धर्माला आपला भयंकर हे झालेलं आहे, दुखापत झालेली आहे। त्याच्यासाठी आम्ही मातीचेच गणपती बनवतो। तुम्ही म्हणालात की शास्त्रोक्त पद्धतीने आम्ही बनवतो, याच्या पाठी काय कारण आहे? कारण बोलता बोलता तुम्ही बोललेलात की पार्वतीच्या अंगाच्या मळापासून, पार्वतीच्या अंगाच्या मळीपासून गणपती बनवलेला आहे। हा शास्त्रोक्त पद्धत आहे। ही जिवंत मूर्ती कशी दिसते आणि त्याची विटंबना होत नाही अजिबात, आणि हिंदू धर्माला काही धक्का लागत नाही शास्त्रोक्त पद्धतीमुळे असं। आता 400 वर्ष म्हणजे तुमच्या पणजोबांपासून ही गणपती शाळा इथे आहे। बांद्यामध्ये जेव्हा गणपती शाळा ही सुरू झाली होती, तुमच्या पणजोबांपासून सुरू झालेली, तोच एक वारसा तुम्ही इथे चालू ठेवलेला आहे। आज मातीचे गणपती करताना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागते। किमती वाढत चाललेल्या आहेत, जशा मातीच्या तशाच रंगांच्या देखील किमती वाढत चाललेल्या आहेत। कसं काय तुम्हाला परवडते, कसं आर्थिक गणित बसवता? नाही, आम्ही कलेचे हे म्हणून करतो, कारण पहिल्यापासून कला आमचे श्रेष्ठ आहे। तिकडे प्रत्येक पेंटरच्या तोंडात, बाहेरचे पेंटर आहे त्यांच्या तोंडात मुखार आहे। बाबूराव सोंदेकरचे काम बागवते म्हणजे हातचं काम म्हणजे त्यांचीच शाळा आले त्यांना। ह्या शाळेमध्ये पुष्कळ शिकून गेलेले आहेत, मुंबईपर्यंत, नाशिकपर्यंत, आतापर्यंत पुष्कळ लोक शिकून गेलेले आहेत। आम्ही कला म्हणून पहिले जास्त नावासाठी मरतो। आता कला म्हणून ज्यावेळेस तुम्ही इथे हे गणपतीचं काम करताय, परंतु आर्थिक दृष्ट्या कुठेतरी हे होत असते। आता अनेक वेळेस म्हणजे मी असं ऐकलेलं आहे की बांद्यामध्ये ज्या वेळेस पूर आलेला आहे त्या त्यावेळेस तुमच्या ह्या गणपती शाळेला त्याची हानी झालेली आहे। एका वर्षी देखील तुमच्या गणपती शाळेच्या ह्या पूर्ण गणपती शाळेमध्ये पाणी साचलेलं होतं आणि मूर्तींची देखील हानी झालेली होती। तुम्हाला शासनाची मदत मिळाली काय? हो, काय नाही मिळाली, शासनाच्या मदत काहीच मिळाली नाही। 2-3 वर्ष एकसारखे पुरांमध्ये गणपतीचे नुकसान झालेलं आहे लाखो रुपयाचं। कारण कारागीर आम्ही ठेवतो, त्यांना पण पगार द्यावा लागतो, माती पण ती निघून जाते। एका वर्षीनं मोठं पाणी आलं, त्याच्या पैसे सगळंच संसार गेला, वाहून गेला, पण इकडे कोण आले नाही चौकशी करणारे।
यावेळेस म्हणजे जसं आता शासनाकडून गणपती मूर्तिकारांना जर त्यांची काही हे असेल तर त्यांना आर्थिक मदत केली जाते किंवा मूर्तिशाळांना काही अनुदान दिलं जाते, अशा पद्धतीच्या ह्याच्यासाठी तुम्ही कधी कोणाकडे अप्रोच झाला होतात का? झालं होतं, पण ते काय कोणी दाद केली नाही, आमची दाद फिर्याद घेतलीच नाही, आलं जाणार. एकूणच जर बघितलं तर बाबूराव काकांच्या ह्या मूर्तिशाळेला एक पारंपरिकत्व आहे. मात्र त्यांचं दुःख हे आहे की मातीच्या गणपतींच्या या शाळेमध्ये एके वर्षी पूर आलेला असताना संपूर्ण या मूर्तींची हानी झालेली होती. मात्र दुर्दैवाने त्यांना कुठल्याही प्रकारची मदत शासनाकडून मिळाली नाही. तब्बल 3 वर्ष अशा हानीला त्यांना सामोरं जावं लागलेलं होतं. परंतु एक कलासक्त माणूस या गणपतीच्या मूर्तींशी असलेली आस्था, एक अंतःकरणपूर्वक किंवा अंतर्बाह्य असलेलं कलाकाराचं मन म्हणून त्यांनी ही मूर्तिकाम किंवा ही शाळा अजूनही त्याच दिमाखाने जागृत ठेवलेली आहे. बाबूराव काकांना या गणपती शाळेमध्ये त्यांचे अनेक मित्र मदत करत असतात. असेच बाबाजी तारी की जे आरोसबागचे आहेत, त्यांची स्वतःची गणपती शाळा होती, ते देखील त्यांना इथे मदत करायला येत असतात. काका, दरवर्षी तुम्ही इथे येता आणि बाबूराव काकांना मदत करत असता. मातीचा गणपती हे एक वैशिष्ट्यपूर्ण काम आहे. कसा काय गणपती घडवणं किंवा गणपती बनवणं हे कला आहे, कशी काय तुम्ही ती कसं काय गणपतीचं जे रूप आहे ते तुम्ही साकार करता? आम्ही पहिल्यांदा जे गणपती बनवतो, पहिल्यांदा फाउंडेशन गणपतीचं जे हातीने जे घालतो तो पहिल्यांदा फाउंडेशन बनवतो. फाउंडेशन बनवून झाल्यावर त्याला आकार देतो. आकार दिल्यानंतर त्याला आकार देऊन त्याची आउटलाईन वगैरे मारून ते त्याला फिनिशिंग करून वगैरे हे करतो. बरोबर. पण आता गणपतीचं एक रूप आहे, परंतु याच्यामध्ये समजा कुठल्या तरी म्हणजे गणेश भक्तांनी सांगितलं की आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला मुकुट मोठा पाहिजे किंवा कान मोठे पाहिजेत किंवा इतर काही त्याच्यामध्ये समजा काही वैशिष्ट्यपूर्ण मला दागिने असेच पाहिजेत असं जर सांगितलं तर त्याचं हे कसं असते? त्याचं आम्ही तसं जर असलं ना तर सांगितलं तर आम्ही तसं बनवून देतो. दागिने पाहिजे, कान मोठे पाहिजे, मुकुट मोठा पाहिजे, तसं आम्ही बनवून देतो. आता समजा गणपतीचं जसं तुम्ही म्हणालात की फाउंडेशन पहिल्यांदा करतो, तर एक गणपती समजा हा गणपती आपल्याला साकार करायचा आहे, तर नुसता मातीचा गणपती बनवायला किती दिवस लागतात आणि तो सुकायला किती दिवस लागतात? कदाचित जर एक वेळी जर हातीचं गणपती घातले तर 8 दिवस लागतो नुसता गणपती बनवायला. हातीचा गणपती बनवायला 8 दिवस लागतो. नंतर सुकत्या वेळी तो ऑटोमॅटिक सुकतो 10-15 दिवसात. आता गणपती बनवल्यानंतर त्याचं जे फिनिशिंग आहे ते पण तेवढंच महत्वाचं आहे. मग ते फिनिशिंग तुम्ही सुकल्यानंतर म्हणजे तो अर्धवट सुकलेला असता तेव्हा करता, त्यावेळेस एक त्याला जे स्वरूप आहे ते एक व्यवस्थित असं स्वरूप येते, ते करण्यासाठी तुम्हाला वेळ किती लागतो आणि ते त्याचा काही ढाचा ठरलेला असतो का? सरासरी वेळ म्हणजे काय, त्याला आकार देणं महत्वाचं आहे ना. आकार दिलं की मग ताबडतोब आम्ही ते आकार देऊन ते हे करतो, फिनिशिंग वगैरे करतो. आणि रंगकामाला किती दिवसांनी सुरुवात होते? आमची रंगकामाने आता नाही म्हटलं 15 दिवस असताना आम्ही रंगकाम करतो. नाही, गणपती सुकण्याच्या जेव्हा असतात किंवा सुकण्याच्या मार्गावरती असतात त्यावेळेस किती दिवस त्याला ठेवून मग रंगकामाला सुरुवात केली जाते? गणपतीला 15 दिवस असते वेळी त्याला आम्ही रंगकाम सुरू करतो. गणपती जेव्हा बनवले जातात त्याचे हात जोडले जातात, त्याचं कान जोडले जातात, त्याच्या पाठची प्रभावळ जोडली जाते, परंतु ते जसजसे सुकायला लागतात तसतसे या ठिकाणी चिरा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि ह्या चिरा तेवढ्याच बेमालूमपणे भरण्याचं कसब जे करतात ते आपल्यासोबत आता आहेत. त्यांचं नाव आहे प्रकाश राऊत. प्रकाश काका, या गणपतींना चिरा ज्या येतात किंवा गणपतीचे हात किंवा प्रभावळ किंवा जेव्हा कान वगैरे जोडले जातात, चिरा भरण्याचं फार काम मोठं असते. कशा काय भरता, काय असते ते? हे आम्ही घासून पहिल्यांदा ते लेवल करून नंतर ते PVC लावून त्याचे ते परत ते लेवल करून ते एक जीव करतो. अच्छा. परंतु जेव्हा तुम्ही ते जेव्हा लेवल करता
त्यावेळेस त्याला काय म्हणजे माती लावता की काय लावता? नाही, पीओसी लावतो. पीयूसी लावता. पण मग परत रंगकामामध्ये त्याचा काही फरक पडतो का? नाही पडत. रंगकामात फरक पडत नाही, पुन्हा जसाच्या तसा गणपती आहे तसा होतो. आता समजा हात आहे किंवा कान आहे की जे महत्वाचे समोरून दिसणारे भाग आहेत, अशा ठिकाणी जर मोठ्या प्रमाणात म्हणजे मोठ्या जर चीर वगैरे गेली तर कसं काय तुम्ही काम करता त्याच्यावरती? ते घासून लेवल करून ते परत ते हे करून त्याला पीओसी लावतो, परत ते घासून ते फिनिश करून ते हे करतो. प्रकाश काकांचं एक सगळ्यात महत्त्वाचं जर सांगितलं तर त्यांचे वडील हे विरनोडकरांच्या इथल्या शाळेमध्ये पूर्वी काम करत असतात. ते स्वतः हाताने गणपती बनवत असत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रकाश राऊत यांची गेली 35 वर्ष इथे लोहार कामाची शाळा आहे. ज्या हाताने ते विळे, कोयते अशी अवघड धारदार शस्त्र बनवतात, त्याच हाताने अत्यंत बेमालूमपणे, अत्यंत नाजूकपणे ह्या गणपतींच्या पडलेल्या चिरा किंवा भेगा भरण्याचं काम देखील सुंदररित्या ते करत असतात. बाबूराव काकांना या सगळ्या गणपती शाळेसाठी भक्कम अशी साथ त्यांच्या बहिणीने दिलेली आहे. आर्थिक मदतीवरती, या बहिणीच्या आर्थिक मदतीवरती देखील या गणपती शाळेचे एक जे काही आर्थिक गणित आहे ते आजपर्यंत टिकून राहिलेलं आहे. मंगलताई ह्या रिटायर्ड हेडमास्टर आहेत, शाळेच्या हेडमास्टर आहेत आणि त्या देखील तेवढ्याच आपुलकीने आपल्या भावाला या गणपती शाळेसाठी मदत करत असतात. मंगलताई, तुमचं स्वागत आहे. बघितलंय तुमची ही पारंपरिक गणपती शाळा आहे. वडिलांपासून तुम्ही इथे चित्र बनवणं किंवा चलचित्र बनवणं, मोठे मोठे गणपती बनवणं हे बघितलेलं आहे. काय होतं तेव्हाचं वातावरण? त्यावेळेचं वातावरण आणि आताचं वातावरण ह्याच्यात बराच फरक आहे. कारण पूर्वी आम्ही जी काय गणपती करायचे, आमचे बाबा आजोबांपासूनची ही प्रथा आहे पारंपरिक. पण तरी असून आम्ही बघितलेलं म्हणजे आमच्या वडिलांपासून पूर्वी कसं असायचं, रंग वगैरे करायला आम्हाला ब्रश वगैरे नसायचे. आम्ही काय करायचे, ते माडाची झावळं असतात ना, ती झावळं म्हणजे पोय आणायची आणि त्याच्यापासून चेचून ब्रश बनवायचे. आता हे ब्रश वगैरे एका ब्रशाला 2-2 हजार रुपये द्यावे लागतात. एका लिटरच्या डब्याला रंगाच्या 2,000 काय 3,000 काय असे द्यावे लागतात. त्यावेळी जसं राजूने सांगितलं तसं पूर्वी रंग नव्हते हे असे. पूर्वी रंग म्हणजे हे दगड घासून करायचे आणि ब्रश म्हणजे हे माडाच्या पोईचे तयार केलेले. आता गम आहे, सगळं आहे. त्यावेळी आम्ही काय करायचं, गम म्हणून रंगात घालायला रानभेंडी मिळायची. रानभेंडी ती आम्ही आणायची आणि ती चांगली धुवून ती आम्ही रात्रीची फुगत घालायची आणि नंतर मग ती चेचून त्याच्यापासून गम तयार करायचे आम्हाला पाहिजे तो. म्हणजे पूर्वी असं असायचं. आणि आताची परिस्थिती ही, पूर्वी फुकट वापरायची आम्ही आणि आता असा पैसा द्यावा लागतो. म्हणजे किती प्रगती झालेली आहे. पण आमच्या शाळेमध्ये प्रगती झालेली नाही. पूर्वीपासूनची आमची आजोबांच्या काळपासून ही जी शाळा आहे पारंपरिक गणपतीची, जे आम्ही चालू ठेवलेली आहे. माझा भाऊ बाबूराव सोंडेकर हे कधी पैशाची लालची नाही. त्यांना आम्ही अगदी मदत करतो, तू काय ते कर, आम्ही आहोत, तुम्ही काही घाबरू नका, अशा पद्धतीने. परवाच माझी बहीण आलेली मालवणची, तिने सांगितलं काही असू दे, 4 का गणपती होईना पण आजोबांच्या काळपासूनची जी शाळा आहे पारंपरिक ती आपण बंद करायची नाही, असं तिने पण सांगून ठेवलं ठासून अगदी. त्याप्रमाणे आम्ही हे पूर्वीची पारंपरिक शाळा आम्ही चालू ठेवलेली आहे. आणि तुम्हाला एक सांगते, पूर्वी आमच्या बाबांच्या काळातलं एक प्लॉट त्यांनी असा तयार केलेला, म्हणजे आम्ही पण त्याच्यातच असायचो. एक प्लॉट त्यांनी असा केलेला, 7 बाळं, श्रीकृष्णाची 7 बाळं यांनी मारलेली, वसुदेव देवकी ही 7 बाळं. आणि ती बाळं अशी तयार केलेली आमच्या बाबांनी, जिवंत अगदी. जर तुम्ही बघितलात ना तर अगदी ती 7 बाळं अशी जिवंत अगदी वाटायची. एक कोण उतानं झोपलेलं, एक कोण असं कुशीने झोपलेलं. आणि त्यांना एवढ्या सोनी जे लावलेल्या होत्या ना, एवढी ती बघायला लोक यायची. मधु आवे म्हणून यांचा मोठा प्लॉट असायचा त्यावेळी. आणि हा गाजला खूप अगदी. त्यांचा गणपती 11 दिवसाचा होता. आणि एवढी रेग जिथे जिथे कळेल तिथून यायचा. तो 11 दिवसाचा 21 दिवसाच्या वर गेला तरी सुद्धा लोकांची
वीक काय कमी झाली नाही. आणि तो प्लॉट एवढा गाजला, वसुदेव देवकी टोपलीतून घेऊन जातात आणि नंतर ती लहान बाळ आपटले वगैरे अशा पद्धतीचं मस्तपैकी प्लॉट. तो अगदी प्लॉट एवढा राहिला, सगळ्यांच्या मनात राहिला तो. अशी ही पूर्वीची कला. नक्कीच. आता जसं मंगलताईंनी सांगितलं, एक अत्यंत चांगली अशी आठवण त्यांनी सांगितली की जो एक प्लॉट त्यांच्या बाबांनी बनवलेला होता तो तर आहेच, परंतु त्यांच्याकडे बघितलं, बाबूराव सोंदेकरांच्या ह्या भगिनी आहेत, त्यांची अजून एक भगिनी मालवणला आहे, त्यांचं देखील त्या आता इथे नाही आहेत. परंतु एकूणच मंगलताईंच्या बोलण्यामधून मला वारंवार असं जाणवत होतं की एका कलाकाराच्या मुलं ही कशी असू शकतात, त्यांच्यामध्ये ती कला कशी ओतप्रोत भरलेली असते. कुठूनही झालं, काहीही झालं तरी ही पारंपरिक कला आपल्या या घराण्यातून कुठे जाऊ नये किंवा ती कुठे त्याला खंड पडू नये याच्यासाठीचा प्रयत्न, त्याच्यासाठीचं जे काही त्यांचं मागणं जे आहे ते त्यांच्या प्रत्येक शब्दाशब्दातून ओतप्रोत भरून दिसत होतं. मातीचा गणपती बनवला, त्याला सुंदर असं रंगकाम देखील केलं. मात्र सगळ्यात खरं कसं बसते ते लेखणीचं, ज्याला सर्वसाधारण भाषेमध्ये गणपतीचे डोळे उघडणं असं म्हणतात. आणि ते काम इथे गेली काही वर्ष ह्या बाबूराव काकांना मदत करतायत राजू तावडे आहेत सावंतवाडीचे. त्यांचं मूळ गाव बांदा आहे, त्यांचं घर देखील इथेच आहे. मात्र गेली काही वर्ष या सगळ्या लेखणीचं काम हे बाबूराव काकांना मदतीसाठी राजू तावडे करतायत. राजू काका, तुम्ही हे रेखणीचं काम करता. या रेखणीमध्येच या गणपतीचं खरं जे स्वरूप असते ते एक साकार होते. अनेक वेळेस आपण बघतो की गणपतीचे डोळे कुठे बघतायत, कुठे आहे त्यांची नजर, ह्याच्यावरती खूप या सगळ्या मूर्तीचं जे काही गणित असते ते अवलंबून असते. मुळात आधी तुम्ही हे कसे शिकलात? कारण तुमचा हा काही पिढीजात व्यवसाय नाही किंवा तुमची पारंपरिकता देखील नाही. तुम्ही कसं शिकलात? मला लहानपणापासून ड्रॉइंगची आवड होती. ड्रॉइंगच्या अनेक परीक्षा मी दिलेल्या आहेत. पण अगदी मी लहान होतो, 10-12 वर्षाचा, तेव्हा ही जी सौंदेकरांची शाळा आहे, बाबूराव सौंदेकर यांची, त्यांच्याकडे आम्ही यायचो आणि तिथे बसायचो आणि काय करतात काय नाही बघायचो. मग हळूहळू तिथे ब्रश घेऊन पांढरा रंग काढ वगैरे ती असं मी करत गेलो आणि त्याच्यातून ही गणपती कसा रंगवायचा हे शिकले. त्या काळात असं काय हे रेडीमेड काही नव्हते, रंग नव्हते. पांढरा म्हणजे रंगसुद्धा तेव्हा हे दगड आणून ते घासून त्याचा पांढरा रंग काढला जायचा आणि त्याचे रंग बनवायले जायचे. किंवा हे आता जे आम्ही शेडिंग याच्यावर दिसतंय, जे आम्ही याने स्प्रे गनने करतोय, स्प्रे गन नव्हती, सुके रंग असायचे साध्या पूड, त्या अशा घ्यायच्या आणि त्या अशा फुसून हे सर्व शेडिंग करावं लागायचं. अशातून मी जवळजवळ वयाच्या 12-13 वर्षापासून मी कायम यांच्या शाळेत यायचो. म्हणजे चतुर्थ झाली की शाळासुद्धा आम्ही विसरायचो, इथे उन्हे करायचो. असं करता करता आता मला वाटतं जवळजवळ 50 वर्ष मी त्यांना मदत करतोय याच्यामध्ये. शाळेमध्ये बाबूराव काकांना तुम्ही मदत करताय. ही जी काही रेखणी असते त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य असते. प्रत्येक गणपतीनुसार, प्रत्येक त्याच्या डोळ्याच्या रचनेनुसार त्याचे डोळे रंगवावे लागतात. ते तुम्ही कसं साध्य केलं? ते अनुभवाने एक होतं. प्रथमही लहान असताना नुसते कसं बघायचं, काय बघायचं, हे जे अनेक लोक इथे अनेकांच्या शाळा होत्या, काय होत्या, तिथे जाऊन बसायचं आणि आता यूट्यूबवर वगैरे दिसते, पण पूर्वी यूट्यूब वगैरे काय नव्हते. मग काय करायचं, कोण ते जवळ म्हणजे पूर्वीचे जे होते कलाकार ते बरोबर घ्यायचेच नाही. एक जर बाबूराव सोंदेकरांची शाळा सोडली तर रंगाला सुद्धा हात नाही असे ते कंपाऊंड घालायचं, त्याच्या बाहेर बसून ठेवायचे, हात कोणालाच घ्यायचे नाहीत ते. तेव्हा मग तो कसा रंगवतो काय असं लांबून आम्ही बघायचो, कुठला रंग देतो, काय करतो वगैरे ते. आणि नंतर ते हळूहळू त्याच्याप्रमाणे प्रॅक्टिस करून मग आता ते संपूर्णपणे हे झालं आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे सुद्धा आता कोण आला तर मी अनेक लोकांना शिकवतो, कारण तो अनुभव मला आहे की आपणाला तेव्हा कोण शिकवत नव्हते. आणि शिकवून काय नाही, शेवटी प्रत्येकजण आम्ही जरी किती शिकवलं तरी शेवटी जे कॅप्चर करायचं असतं त्याच्या ओरिजिनल गुण असलं तरच तो कॅप्चर करू शकतो. बरोबर आहे. नक्कीच. आता जसं तुम्ही शिकलात की तुम्ही आता म्हणालात की होतकरू जर असतील तर मी त्यांना शिकवतो देखील. गणपतीची मातीची मूर्ती रंगवणं ह्याची एक मजा काही वेगळी आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या असतात, त्याचे एक
घडी एक रचना असते, तेवढं रंगवलं की त्याला एक स्वरूप येते, परंतु मातीची मूर्ती रंगवण्यामध्ये एक वेगळी मजा आहे. कसं काय वाटते? गेली 50 वर्ष तुम्ही काम करतायत, आज कसं वाटते? अगदी चांगलं वाटतंय. आणि हा व्यवसाय म्हणून आम्ही करत नाही कधीच, किंवा मी कुठेही जात नाही. पूर्वी कोणाकोणा अडलेल्या लोकांना तेव्हा करायचं. आता जास्त वय झाल्यामुळे मला जमत नाही, पण एक 25-30 वयाचा मी होतो तेव्हा जवळजवळ ते निगुडा किंवा ते गोव्यात वगैरे अशा मी शाळायचो. रात्रीत 20-25 गणपती त्यांचं शेडिंग करून रंगवून वगैरे द्यायचो, सर्वांना मदत करायला जायचो मी. पण व्यवसाय म्हणून केलं नाही, की एवढेच पैसे द्यायला वगैरे कधीच हे केलेलं नाही मी आजपर्यंत. पैशाचा हा जो काही विषय तुम्ही काढलात, आता 50 वर्ष तुम्ही सांगताय ह्या बाबूराव काकांच्या शाळेमध्ये तुम्ही इथे काम करताय, किती पैसे घेतलेत 50 वर्षात? पैसे मी कधी घेत नाही. तो फक्त चतुर्थी दिवशी एक पिशवी पाठवतो, नारळ असतो आणि काहीतरी त्याने घातलेले पैसे असतात. कारण मला माहीत आहे की ही पूर्ण शाळा जी बाबूराव सौंदेकर चालवत आहेत ती त्याने कितीही सांगितलं तरी पूर्ण टोट्यामध्ये जाऊन हे शाळा चालवत आहेत, की ही सौंदेकर ओढलोपार जी शाळा आहे ती व्हावी म्हणून ते चालवत आहेत. आता काय झालं आहे, प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या आणतायत. आता कलाकार झाले, हे जे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे जे मूर्ती बनवतात ते सर्वच कलाकार आहे असं म्हणता येणार नाही, कारण ते रेडीमेड असतात, जोडायचं आणि रंगवायचं. ओरिजिनल जे मातीचे गणपती हाताने करतात किंवा काय करतात त्यांना कलाकार म्हणता येतील. ते बाबूराव सौंदेकरांनी आजपर्यंत जपलेलं आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने ते सर्वात महत्त्वाचं आहे. शासनात किती सांगत असलं तरी POP दरवर्षी बंद, असे मला वाटते 5 वर्ष चाललं आहे POP बंद करणार. पण यांची जी आहे त्याच्यामुळे त्याला मी ज्याने मला शिकवलं काय केलं तिथे माझी काहीतरी नैतिकता लागते म्हणून मी त्याच्याकडे कायम काम करतो. कधीही पैशाची याच्याकडे अपेक्षा बाळगली नाही आणि पैसे देण्याऐवजी त्याकडे पैसेही शिल्लक राहत नाही. मलाही माहीत आहे पूर्णपणे, कारण शाळेचा हिशोब किती, रंग आता किती महाग झाले आणि बाबूराव सौंदेकर यांच्या किमतीत कधी वाढ झाली नाही. 1000 रुपये जर गणपती कोणी येईल परत त्याला काढून 200 रुपये येतो. हे ठेव तुझ्या मुला जाताना फटाके घेऊन जा, हे आम्ही बघितलेलं आहे. म्हणजे आता जर किमती बघितल्या तर आज मला वाटतं सरासरी प्रत्येक शाळेमध्ये 2000च्या खालती मूर्ती दिली जात नाही. मग दिली जात नाही याचा अर्थ परवडता येत नाही ती एकंदरीत कमर्शियल त्याचा विचार केला तर. पण बाबूराव सौंदेकर याच्या शाळेत कोण 500 रुपयाची मूर्ती घेऊन जातात, कोण 1000ची 2000. ते पैसे कधी तो विचारत नाही कोणाला, ही त्याची काय. मग त्याच्या पूर्वीपासून आपण आहोत तर जोपर्यंत आपणास जमतोय तोपर्यंत त्याला मदत करायची. दरवर्षी मी सांगत असतो आता पुरे शेवटचं कर, आता तू करू नको. तो होय म्हणतोय, पुढच्या वर्षी परत करतो गणपती. त्याने सुरू केलं की नावीला जायला मला यावं लागतं, कारण आणखी रंगवणार आहे ते कोण नाही त्याच्याकडे. बरोबर, नक्की. बांद्याची एक वेगळी अशी परंपरा आहे. बांद्यामध्ये देखील मुंबईसारखे जे देखावे किंवा मुंबईमध्ये जे रात्रीचे गणपती बघायला जाण्याचा जो अजूनही ट्रेंड आहे तो बांद्यामध्ये खूप वर्षापूर्वीपासून चालत होता. मोठे मोठे 7-7, 8-8 फुटाचे गणपती इथे असायचे. काय तेव्हाचं सांगाल? कारण तुम्ही स्वतः बांदेकर आहात, इथे तुम्ही ते सगळ्या गणपतींचा जो काही जे काही आब आहे किंवा तेव्हाचं जे वातावरण आहे ते अनुभवलेलं आहे. कसं वातावरण असायचं? नक्कीच. म्हणजे 80 सालाच्या दरम्याने संपूर्णपणे हे झाल्यानंतर बांद्यात तेव्हा वैशिष्ट्य होतं की बांद्यात जवळ 10-15 अशी घरं होती की तिथे मोठे गणपती बनवायचे. त्याला आम्ही गावठी प्लॉट म्हणायचो. प्लॉट करायचा. प्लॉट म्हणजे पौराणिक कथा घेऊन त्याची 4-5 चित्र बनवायची. उदाहरणार्थ तुमचा जालिंदर वध, म्हणजे शंकराने जालिंदरचा वध केला ते दिखावे म्हणा, किंवा रामायणातले काही देखावे म्हणा, असे प्रत्येक घरोघर आहे. महत्त्वाचं त्या काळात सुद्धा हलती चित्र करायची जसे मुंबईला होतात तशी. ही बांद्याचं वैशिष्ट्य होतं. आणि बाबूराव सौंदेकर यांचं आम्ही बघितलेलं आहे की यांनी जी तेव्हा ज्यांच्याकडे गणपती होते ते 8 फुटाच्या खालती गणपती नाही, 6 फुटाचे गणपती, 8 फुटाचे चित्र. आणि तो जो मारुतीचं चित्र बनवायचा किंवा जालिंदर वधमधला तो शंकर बनवायचा, रागीट शंकर, किंवा इतर जी चित्र बनवायचा, ही तर चित्र त्याची गाजायची, म्हणजे ते बघण्यासारखीच असायची. आणि हे बघण्यासाठी बांद्यात तेव्हा गोव्याहून 5वे दिवस झाले, 5 दिवसपर्यंत डेकोरेशन लोकांचं पुरं व्हायचं नाही, कारण त्याला संपूर्ण सजावट नाही. पूर्वीसारखे आता फ्लेक्सचे मागे बॅनर ते सर्व आम्ही जाऊन, मी अनेक लोकांच्या घरात जाऊन ते मागची बॅकग्राऊंड वगैरे पडदे हाताने आम्ही रंगवायचो. हे सर्व करेपर्यंत 4 दिवस जायचे. 5व्या दिवशीपासून नंतर गोव्याची माणसं वगैरे एवढी बांद्यामध्ये रीग लागायची की तेव्हा एसटीने जास्त यायचे. बांदेश्वराच्या मंदिराकडे ही लोक सर्व उतरायची. गाड्या कमी लोक आणायचे होते, ते गाड्या घेऊन यायचे आणि तिथून त्यांची सुरुवात व्हायची. प्रथम तिथे एक वाळके म्हणून आहेत, त्यांच्याकडे गणपती बघायचे. तो गणपती बघून झाला की तिथून पुढे सातारडेकर म्हणून घर आहे तिथे जायचे. त्याच्या पुढे आमचं घर आहे त्या घरी यायचे. तिथून ते जुनं एस टी स्टँड आहे तिथे मला वाटतं राऊळ वगैरे त्यांची घरं आहेत. राऊळांचा एक गणपती असायचा, पट्टेकरांचा गणपती आहे. तिथून ते इथे मध्ये यायचे. तिथे साळगावकरांचा एक गणपती होता. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर आता जी सरपंच नाईक म्हणून आहेत त्यांच्या घरात मोठा एक गणपती आहे. ते करत ते विठोबाच्या मंदिरात जायचे. विठोबाच्या मंदिरात अजूनपर्यंत
ते मोठे सीन वगैरे अजूनपर्यंत आहे सार्वजनिक असल्यामुळे, पण हे बाकीचे ते वैयक्तिक घरातले मी सांगतोय. आणि विठ्ठल मंदिरामध्ये लोकांनी बघितलं की त्याच्या बाजूला म्हाडकुतांचं एक घर होतं, तिथे जायचे. धारगळकरांचं घर आहे, तिथे गणपती असे, तिथे बघायचे. म्हणजे ठराविक चित्र वगैरे असलेले गणपती. आणि नंतर ते इथे आळव्यांचं घर आहे, ते पोलीस स्टेशनला गणपती, तिथे धामापूरकर, असं करून लोक मग ते संपूर्ण रात्रभर संपूर्ण बांधत. तेव्हा संपूर्ण रात्री 9 वाजेपर्यंत जाग असायची. त्याचा फायदा म्हणजे बाजारपेठेत सुद्धा खरेदी जोरात व्हायची चतुर्थीपासून. आज सुद्धा गोव्याचे लोक येतात, पण बाकी खरेदीला येतात. पण त्यावेळी लोक यायचे ते संपूर्ण हे बघण्यासाठी यायचे. पण कालांतराने आता हळूहळू गणपती वगैरे हलते देखावे वगैरे कमी झालेत. बरोबर. कालौघामध्ये म्हणजे घरात आधी माणसंच आपल्या कोकणामध्ये राहिलेली नाही आहेत. आई वडील असतात, काका काकी असतात. फार लोक मुंबई पुण्याला नोकरीच्या निमित्ताने आहेत. गणपतीच्या अनुषंगाने येतात, 2 दिवस अगोदर झाडझूड करतात, खरेदी करतात, गणपती करतात 5-7 दिवस आणि पुन्हा आपल्या कामासाठी म्हणून आपापल्या ठिकाणी निघून जातात. त्यामुळे कालौघामध्ये ती जी शान होती बांद्याची ती थोडीशी म्हणजे देखावे किंवा असे मोठे गणपती ही जरी कमी झालेली असली तरी बांद्यात आजही तेवढ्याच दिमाखाने गणेशोत्सव हा साजरा केला जातो. आता जसं तुम्ही सांगितलं की गणपती शाळा ह्या म्हणजे मातीच्या पर्टिक्युलरली जे गणपती बनवतात त्या शाळा तोट्यात चालतात. आर्थिक गणित जरी बाबूराव काकांनी जरी सांगितलेलं नसलं तरी तुम्ही त्यांचं गणित जे काय आर्थिक आहे ते सांगितलं. शासनाकडून मदत होण्याची अपेक्षा आहे, आवश्यकता देखील आहे. परंतु अशा अनेक गणपती शाळा आहेत की ज्यामध्ये अजूनही मातीच्या गणपती तेवढ्याच पारंपरिकतेने बनवले जातात. त्यांच्यासाठी काय व्हायला पाहिजे असं तुमचं मत आहे? आता बाकी आपले जे राजकीय लोक आहेत ते कायमस्वरूपी पर्यटन अमुक सांगतात आणि गोव्याचा दाखला देतात, पण गोव्यासारखे वागत नाही. आज गोव्यामध्ये तुम्ही गेला तर गोव्यात अशी पद्धत आहे की गोव्यात मला वाटतं सर्व मातीचे गणपती बनवणं कंपल्सरी त्यांनी केलेलं आहे. बरेचसे लोक इथून मातीचे गणपती घेऊन जातात. आणि त्याचबरोबर त्यांनी महत्त्वाचं कलाकारांसाठी काय केलं आहे, जेवढे तुम्ही गणपती आहेत त्याने एक ठराविक रक्कम त्यांनी ठेवलेली आहे. म्हणजे आज समजा तुम्ही 50 गणपती बनवले तर त्यांनी गव्हर्नमेंटने एक त्याची अमाऊंट ठरवलेली आहे, एका गणपतीसाठी एक 500 रुपये. तर ते तुम्हाला 50 गणपतींचे आर्थिक मदत त्या कलाकारांना करतात. मला वाटतं बहुतेक त्यांची नोंदणी वगैरे काहीतरी व्हायला ते मला डिटेल, पण अशी तिची स्कीम मी ऐकलेली आहे. आणि गोवा सरकार त्या कलाकारांना खूप मदत करते. ह्या प्रकारे जर शासनाने जर हे केलं तर हे जुने कलाकार आहेत किंवा जुन्या कला आहेत त्या राहतील. आपल्या कोकणचा गणपती हा वेगळा आहे. आता जे आणले जातात ते तुमचे पनवेल वगैरे किंवा कोल्हापूर वगैरे इथून प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती ते आणून रंगून लोक देत आहेत. पण तो एक ट्रेड आहे. ह्याची जे मागची जी आपली प्रभावळ म्हणतात ही आपली प्रभावळ ही वेगळी. आणि तुम्ही जर ते पनवेल वगैरे साईडला बघितलं त्याला कुठेतरी मग कृष्णाचं चित्र असणार मागे लावलेलं, कोणाचं असणार वगैरे, हे आपल्याकडं ट्रेंड नाही. आपल्याकडची जी गणपती मूर्ती आहे ती मांडी घालून बसलेला गणपती किंवा काय गणपती वगैरे ही जी ट्रेंड आहे, ही जर कोकणची कला जर टिकवायची असेल तर शासनाने याच्यात पुढाकार घ्यायला पाहिजे आणि प्रामाणिक त्यासाठी त्यांनी मदत करायला पाहिजे लोकांना. तसं आता माझा एक विषय राहिला की बांदासुद्धा गावासाठी मी काय म्हणतो तर बांद्या गावात सुद्धा अशी जर बक्षीस योजना मोठी सुरू केली त्यांनी की बुवा हलत्या गणपतीनं आम्ही हे करणार असं जर केलं तर मला वाटतं पूर्वीसारखं पुन्हा बांद्यात असे गणपती होते आणि बांद्यात पुन्हा छान वाढेल आणि ती चतुर्थीचे सण पुन्हा दिसतील. अर्थात जे आता बांद्यात किंवा इतर नव पिढी आहे त्यांनी हे जर घेतलं तर पुन्हा ते सुरू होईल असं मला वाटतं. निश्चितच आपण बघितलं बाबूराव सोंदेकरांच्या गणपती शाळेतले हे गणपती आता आकार धरू लागलेले आहेत. अनेक गणपती तयार देखील झालेले आहेत. अनेक भक्त, गणेश भक्त आपापल्या घरी ह्या गणपती मूर्ती नेण्यासाठी उत्सुक आहेत. चतुर्थीच्या दिवशी ते हे गणपती आपापल्या घरी नेतील, बाप्पांना आपल्या आसनावरती विराजमान करतील. पण एकूणच मगासपासून हे सगळं जेव्हा मी बघत होते किंवा ऐकत होते एक गोष्ट निश्चित मला जाणवत होती की ह्या गणपती शाळा, मातीच्या गणपतींच्या शाळा ह्या जगायला पाहिजेत. शासनाने प्रत्येक वेळेस जे सांगितलं की प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आपण बंद करणार, यावर्षी बंद करणार, मागच्या वर्षी बंद करणार, परंतु त्याच्यावरती तेवढी प्रभावी अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. मग हे मूर्तिकार ह्या गणपती शाळा जगणार कशा? निश्चितच यांना जर गोव्याच्या धर्तीवरती जर काहीतरी अनुदान मिळालं किंवा त्यांना मदत मिळाली तर या गणपती शाळा पुन्हा त्याच दिमाखात, तशाच रोषामध्ये आणि जोशामध्ये इथे काम करू शकतील. आणि हा जो काही पारंपरिकतेचा वारसा आहे तो असाच पुढे अविरत चालू राहील. शासनाने या गोष्टींकडे निश्चितच साकल्याने आणि गांभीर्याने लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.